आज तुम्ही बघू शकता बघा, नवीन व्हिडिओ आहे. तर इथे माझे दीर गावावरून आले, त्यांनी हे बघा अळू आणलं आहे. हे बघा, हा असं अळू आहे हे बघा. तर इथे अळवाची पानं आहेत, व्यवस्थित बांधून आणले आहेत. हे बघा, मोठे दीर आहेत, गावी राहतात, आणि जाऊबाई ती दोघं पण आली आहेत, आता बाहेर गेली आहेत. आल्यानंतर मी त्यांना दाखवेन तुम्हाला. तर हे बघा, हे अळू बनवणार आहे मी. त्याचबरोबर ही बघा अळवाची पानं पण आणली वड्यांची. हे बघा, याच्या वड्या बनवतात. ती वड्यांची पानं आणली आहेत. ही बघा, त्यांनी व्यवस्थित असं करून घेऊन आले आहेत. ही अळवाची पानं आहेत. ही बघा, खूप आणली आहेत. तर मी बहिणीला देणार आहे थोडी, आणि थोडी मी वापरणार आहे. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे मी दुसरं पण अळू बांधून आणलं आहे, छोटंवालं. हे बघा, असं बांधून घेऊन आले आहेत. हे बघा, आणि इथे बघा आमचं त्यांचं दरवाजामध्ये पडवळचं झाड लावतात, वेल लावतात. हे बघा, ते पडवळ आहे, मी दाखवते तुम्हाला, थांबा. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, पडवळ आहे, आमच्या गावी असतं. हे पडवळ बघितल्यानंतर ना खरोखर मला आठवण येते, गणपतीच्या टायमाला आहे ना, गावी ना सर्वांच्या आहे ना पुढल्या दारात वेल असायचे. पुढल्या दार म्हणजे पुढल्या दारात एक अंगण असतं, तिथे ते वेल घालतात. आणि पडवळ ना खूप अशी बघा, हे खूप मोठं पडवळ आहे जॉईंट केलं तर अशी पडवळ लागायची. आणि गणपतीला आहे ना सर्वजणांना पहिल्या दिवशी गणपतीच्या पडवळची भाजी बनवायची, दोडक्याची भाजी बनवायची, कारल्याची भाजी, भेंडीची भाजी, ह्या अळूची पानं असतात ना, ह्याच्या गाठव्या बनवायची, असं ना खूप काय काय बनवायचे पदार्थ पहिल्या दिवशी. तर आज खरोखर हे बघा, दिराने माझ्या पडवळ आणलं त्यांच्या स्वतः. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, दिराने माझ्या पडवळ आणलं, तर गावची आठवण आली. तर हे बघा असं, आणि खायला त्यांनी, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, खायला त्यांनी नारळाचे वड्या आणले आहेत. हे बघा, बनवून हे गावच्या पद्धतीत हळद टाकतात गावी. ते बघा, वड्या आणल्या आहेत मुलांना खायला. आता ही सर्व आहे ना अळू आणि ना पडवळ मी साईडला ठेवते. काळ्या वाटाणे घालून याची भाजी बनवणार आहे, सुकी छान बनते पडवळची भाजी. चण्याची डाळीचा वापर केला तरी चालू शकतो. आणि हे अळू बनवणार आहे, थोडं थोडं बहिणीला देणार आहे. ही बघा, पानं पण आहेत, ही वड्याची पानं आहेत. हे दुसरं छोटं अळू आहे.